ज्या दिवशी तू मला मँडी म्हणणं थांबवशील ना त्या दिवशी मी पण तुला असं म्हणणं थांबवीन, कळलं? मँडी जा, माझा मोबाईल कुठे आहे ते बघ आणि आणून दे. कुठे आहे तो? मला काय विचारतेस, मी तो कायम कुठेहीच ठेवते ना. तूच तो नंतर नीट आणून ठेवतेस ना, रेकॉर्ड वगैरे चेक करून. म्हणूनच बाबांनी तुला माझ्या बरोबर राहायची परवानगी दिली. मी वॉच ठेवते ना तुझ्यावर. आणि एनिवे आज तरी मी तुझा सेल पाहिला नाहीये, त्यामुळे तूच शोधायचंय आणि आणून द्यायचंय मला. आणि आता आवर लवकर. कुठे टाकला मी मोबाईल? शेता इतके मिस कॉल आले असतील ना. सायलेंटवर ठेवला होता का मी? आठवत पण नाही मला. कुठे विसरला? नक्कीच स्वयंपाकघरात विसरला असणार. कुठे ठेवलाय? इतक्या वेळात नाही तर एक सुद्धा मिस कॉल नाही असं होणं शक्यच नाही. ते मंदिरासारखी माझ्या मागावर असते. बाबा सुद्धा कोल्हापूरहून सारखा फोन करत असतात. कुठे टाकलाय मी? हो शिट, मी सकाळी आरे कॉलनी तर नाही विसरले? सई मेली आहेस तू. मँडी रिंग वाजतीये का बघ ना कुठे. हॅलो, आत्ता कळालं का तुम्हाला तुमचा फोन हरवलाय ते? कोण बोलताय? मी राहुल गांधी. कोण बोलताय काय विचारताय? एक मिनिट, मी तुम्ही स्वतःला कोण समजता ते नाही विचारत आहे. माझा फोन तुमच्याकडे कसा आला? काय चोर समजताय का मला? मी तुम्हाला काय समजते तो पण प्रश्न नाहीये. माझा मोबाईल तुमच्याकडे कसा आला? अहो तुम्हीच टाकलात तो रस्त्यावर. एक तर स्वतःही पडता, फोन पण पाडता. हे बघा, मला माझा मोबाईल आज परत हवाय. आता कसं मुद्द्याचं बोललात? बोला, कुठे येत आहे फोन न्यायला? हा आणि सायकलवर येऊ नका. एक मिनिट, तुम्हाला काय माहिती मी सायकल चालवते? ओ तर ते तुम्हीच आहात तर. सकाळी माझ्या वाटेत आडवे आलेले. तुमचं नाव आरे आहे का? नाही. म्हणजे आरे कॉलनी तुमची नाहीये? म्हणजे? म्हणजेच आरे कॉलनीतला रस्ताही तुमचा नाहीये. मग मी तुमच्या वाटेत कसा काय आलो? तुम्हाला सायकल सायकल खेळायचं होतं ना, तर घरी खेळायचं की स्वतःच्या? इनफ, माझा मोबाईल आज मला परत हवाय. नाही, आज नाही जमणार मला. पण का? कारण आज मला साप पकडायला जायचंय. काय? अहो तुमच्या समोरच साप असल्यासारखं काय किंचाळताय? आज नाही जमणार म्हटलं ना, नंतर बघू. ओके बाय. एक मिनिट, हॅलो फोन. हॅलो, हे आई मी जातोय ग. नील एक मिनिट. आई आई तुला माहिती आहे ना आई? ही फक्त एकच गोष्ट तुम्हा बाप लेकांची सारखी आहे. नाही आई, भाईंना यामध्ये विश्वास नाहीये. आणि माझा आहे की नाही हे मला माहित नाहीये. पण निदान माझ्या पाठीमागे तरी पुसून टाकत जा ना. असं वाटतं मला आई, पण नंतर मी तुला फसवतोय असं होईल ना माय मॉमसी डिअर. पुरे पुरे लाडात येऊ नकोस. पोहे केले ते खा आणि मग नी. बर. एक मिनिट, भाईंनी तुला हे पेपर्स ऑफिसमध्ये घेऊन यायला सांगितले. आगाई मला खरंच वेळ नाहीये. तू एक काम कर ना, ऑफिस मधनच बोला ना कोणाला तरी घ्यायला. यांच्या कामासाठी तुला कधी वेळ असतो रे? एक मिनिट. ए वैद्यही. अरे वैद्या. ए तिला कशाला हाका मारतोय? तिला पाठवतो ना काम करायला. नाही वैद्या, मी थांब. नाही भाईंनी तुला वैद्या काय सांगते. आई तुझी मुलगी अजबच आहे. सारखी काहीतरी खात असते. तू कधीतरी आम्हाला न खाता दिसत जा की ग. ए आई हा परत खाणार घसरतोय बघ. हा वैद्या, तू हे जे मिनटा मिनटाला रिचवतेस ना पोटात, ते जिरवतेस कधी ग? नील प्रश्नच पडतो मला. काम करताना तर कधी दिसत नाहीस तू आम्हाला. जा भाईंना हे पेपर्स देऊन ये. का मला काही कामधंदा नाही का दुसरा? ए आई आता हिला उरड की ग. भाईंची कामं करण्यापेक्षा तिला हिचे धंदे महत्वाचे वाटतात. काय काम करतेस ग तू? हा डबे उचकण्याशिवाय, टीव्ही बघण्याशिवाय काहीच करत नाही अगं ही. नील हे बघ, तुझा काही संबंध नाहीये. अरे पुरे नी तू कप. अरे गप्पा बसा रे. हे बघ नील, भाईंनी तुला ऑफिसमध्ये यायला सांगितलंय, कळलं? अगं आई मला आता नाशिकला जायचंय, त्याआधी इथली काही कामं संपवायची आहेत मला. नाशिकला? हो. कशाला? माझं महत्वाचं काम आहे तिकडे. महत्वाचं काम तुझं? डोंबल. वैद्या. वैद्यही? अगं मोठा भाऊ आहे ना तुझा, कसं बोलतीयस त्याच्याशी? घेतलीस? घेतलीस ना त्याची कड? आई तो भाईंचं काम करणे, त्याबद्दल बोल ना त्याला. थांब ग, नाशिकला जाणार ना तू?
म्हणजे आपल्या बसनीच जाणार, तेव्हा तुला ऑफिस मध्ये जायलाच पाहिजे, तेव्हा नेऊन दे हे पेपर्स. हा हे गप्पे, आई मी एसटीनी जाणार आहे. एसटीनी बाईकवर चाललाय तो खोटारडा. नाही नाही, तो खोटा नाही बोलत. अई गो, खरंच ग बाई, माझ्या नीलू खोट कसं बोलेल? वैदेही चुप. बोलशील परत नीलूला काही? काय चाललंय? इकडे मी मारतोय. नील, अरे तू काय मारत? अरे तुम्ही लहान, इकडे ये बरं तू. नील, चुप. माझं ऐकत आ, बाईकवरनं तू नाशिकला जाणार नाहीयेस. आपल्या दोन दोन लक्झरी बसेस रोज नाशिकला अपडाऊन करत असतात ना. अगाई, पण मी भाईंचा धंदा कशाला बुडवू फुकट एक सीट अडवून. हे जरा अति होतंय नील. हे बघ आई, हा कधीही न संपणारा वाद आहे, हा आपण नंतर घालू. हे धर, मी आता निघतोय. आणि आता कुठेही निघालास? साप पकडायला. चल. अरे अरे नील, अरे साप केले ते. अरे पोहे खाऊन जा ना. मी आता मी काय करू याच? तू ना मूर्ख आहेस. फोन का कट केलास तू? मी नाही फोन कट केला, त्यानेच फोन कट केला. साप पकडायला जायचं होतं त्याला. साप? काय साप? मी पण अशी चोरडली. महाराणा प्रताप समजतो स्वतःला. नाही मग, मग ना मी सुद्धा अहिल्याबाई होळकर किंवा झाशीची राणी आहे. फ्रॉड्साला त्याला मोबाईल परत द्यायचाच नाहीये. नाही मग मी पण बघते ना कसा देत नाही मोबाईल परत. कुठे बघणार आहेस? आगाशीला. मँडी, हे सगळं ना तुझ्यामुळे झालंय. तू मला सायकलवरून पाडलं नसतंस तर तो इसम असा सापासारखा माझ्या मार्गामध्ये आलाच नसता. हे बघ, असं मूर्खासारखं काही बोलू नकोस. एक मिनिट, आता तुम्हाला मूर्ख वगैरे म्हणू नकोस. आधीच डोकं फिरलंय माझं. उद्या इतकी महत्वाची मीटिंग आहे आणि हा डुक्कर मोबाईल परत करतच नाहीये. लोचा होणार आहे ना, काय करू आता मी? वेल, माझा सेल घेऊन जातो. धन्यवाद. इनकमिंगला काय उपयोग आहे त्याचा? ताईसम कधी भेटणार आणि कधी माझा मोबाईल परत मिळणार? तू पण ना सई, तुला जरा धोरणीपणे वागतायत नाही. आता फोनची गरज कोणाला आहे? तुला ना. मग काय गरज होती त्या माणसाशी भांडायची? बाय द वे, काय नाव काय त्या मुलाचं? वा, नाव सुद्धा विचारलेलं नाहीये मी. मी घ्या. नाव माहीत नाही. ए मँडी, तुझं डिटेक्टिव्हचं डोकं वापरून जरा बघ ना काही होतंय का ते. कसा गाठूयात त्याला? वेल, आता जर आपण त्याला परत फोन केला तर तो नीट बोलणार नाही. आणि तुझ्या बोलण्यावरून तो चोर आहे असंही वाटत नाहीये. पण तो फोनही परत करत नाहीये. याचा अर्थ असा आहे की तुझ्या फोनमध्ये, हो येस येस, हो माय गॉड, अगं तुझ्या फोनमध्ये असं काहीतरी आहे की त्याला ते हवंय म्हणून तो फोन परत करत नाहीये. येस, असं काय आहे तुझ्या फोनमध्ये? सांग लवकर काय आहे. 50 कोटींचे हिरे. येस, तुझा काहीही उपयोग नाही आयुष्यात. तू युजलेस आहेस तू. हे अगं सई, शी. आणि हो, याशिवाय सगळ्यात महत्वाचं म्हणजे युरोप टूर मध्ये आमचा कोक देखील सोबत असतो, म्हणजे तुमच्या आवडीनिवडीचं सगळं जेवण इथे मिळतं. माहित आहे मला तुमच्या टूरच्या जेवणाबद्दल, ऐकलंय. बर, ऍडव्हान्स किती भरायचा? प्रत्येकी 30,000. हा, पण जर 70% रक्कम तुम्ही आगाऊ भरलीत तर अगदी स्पेशल कन्सेशन सुद्धा मिळतं. ते असं की आमची टूर संपल्यानंतर देखील 3 रात्र आणि 4 दिवस तुम्हाला लंडनच्या हॉटेलमध्ये राहता येईल. आणि सगळी रक्कम एकदम भरली तर किती दिवस लंडन मध्ये राहता येईल? तरी सुद्धा 3 रात्री आणि 4 दिवस. चेक चालेल ना की कॅश? नाही, म्हणजे मी दोन्ही आणलंय. ऍडव्हान्स 30,000 रुपये. चेकच चालेल. तुम्ही टेक ऑफ टूर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या नावाने चेक भरा इकडे. ओके. काय झालं आजोबा? हा फोटो इथे माझ्या वडिलांचा फोटो. सर, हे भालेराव आपल्या युरोप टूरचं कपल बुकिंग करायला आलेत. बर. चिंतामणी? तुम्ही चिंतामणी ना? हो, मी चिंतामणी. तुमचा तो नाशिकचा वाडा आहे का अजून?
हो आहे, माझा धाकटा भाऊ राहतो महादेव. काही वर्षापूर्वी मी तिथे गेलो होतो पण त्यावेळी कुणी भेटलंच नाही. हा आता अनेक वर्ष झाली या गोष्टीला. तुम्ही आता सगळे मुंबईतच असता? नाही, मी आणि माझं कुटुंब इथे असतो. आणि आपला श्रीपाद कुठे आहे? आणि रोहिणी? रोहिणी पुण्याला असते. तसा म्हणजे माझा काही फारसा संबंध नाही त्यांचा. माझ्या बोलण्याचं आश्चर्य वाटलं ना तुम्हाला? नाही, माझ्या वडिलांचे पुष्कळ ऋणानुबंध होते. कदाचित तुम्ही भेटला असेल त्यांना. फार मोठ्या मनाचा माणूस. एक मिनिट हा. हा, तुम्ही बुकिंगचे पैसे स्टाफकडे देऊ शकता. ती मी दिलेलीच आहे पण हे एक जुनं देणं आहे. अनेक वर्ष झाली द्यायचं राहूनच गेलं. जुनं देणं? हो. मला नाही आठवत मी तुम्हाला कधी पैसे दिले. अहो, 40 वर्षापूर्वी तुमच्या वडिलांनी मला 500 रुपये दिले होते मला फीची मदत म्हणून. त्यानंतर मी पैसे कमवायला लागलो. खूप शोध घेतला. नाशिकला देखील जाऊन आलो पण त्यावेळी तुमच्या वाड्यावर मला कुणीही भेटलं नाही. आज योगायोगानं तुम्ही समोर आलात तेव्हा हे पैसे तुम्हीच परत घ्या. नाही, मला नाही घेता येणार. काय, वडील गेल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी संपल्या. मी नाही घेऊ शकत पैसे. नाही, पण मी हे देणारच. काय, माझ्या वडिलांना सुद्धा अपेक्षित नसेल की त्यांनी दिलेले पैसे त्यांना कुठेतरी परत देईल म्हणून. मला नाही घेता येणार पैसे. ठीक आहे, मग माझा आशीर्वाद म्हणून देवाच्या पायाशी ठेवा. इथे देवाची तस्बीर वगैरे आहे का कुठे? नाही. अहो, तुम्ही अग्निहोत्रींचे चिरंजीव. तुमच्या ऑफिसमध्ये देव नाहीत? माझा विश्वास नाही. अहो, तुमच्या घरात अग्निहोत्र आहे तेव्हा गणपतीची पूजा ही व्हायलाच पाहिजे. मला एक सांगा, तुमच्या वाड्यातल्या देवघरातल्या त्या गणपतीची पूजा कोण करत? तुम्हाला बरीच माहिती आमच्या घरची. हो, तुमच्या वाड्यात मी अनेकदा येऊन गेलोय. तुम्ही त्यावेळेला सगळे असे लहान लहान होता. बाबांनी जाण्यापूर्वी सगळे गणपती वाटून टाकले होते. बरं, मग आता ह्या पैशाचं काय करायचं? नाही, हे पैसे मी नाही घेऊ शकत. फार तर तुम्ही करू शकता, माझ्या वडिलांच्या नावाने कोणाला तरी दान करून टाका. ठीक आहे, तुम्ही मला रोहिणीचा पत्ता द्या. मी अधून मधून पुण्याला जातच असतो, त्यावेळी तिलाही भेटेन. आता काय करते ती? तिच्या मिस्टरांचा कारखाना आहे, आयुर्वेदिक औषध वगैरे बनवतात. अरे वा वा वा, म्हणजे वडिलांची परंपरा सांभाळती असं म्हणा ना. यांना सदानंद साहेबांचा फोन नंबर द्या. येस सर. अजून चहा हवाय का तुम्हाला? नाही, नको. काय कॉर्पोरेशन काय बाबांचं नाव बी देत काय रस्त्याला? नाही, घरचे त्यांची आठवण ठेवत नाहीत म्हटल्यावर बाहेरचे कशाला ठेवतील? हा पुतळा मी कारखान्यात बसवणार आहे. कारखान्यात कशाला? कशाला, कारखान्याला सुद्धा त्यांचंच नाव द्यायचं ठरलं होतं ना. नाव नाही तर नाही, निदान पुतळा तरी बसवूया. 21 वर्ष झाली माझ्या वडिलांना जाऊन, तेवढंच त्यांचं स्मरण राहील. तू स्पष्ट बोलत नसलीस तरी तुला काय म्हणायचं आहे ते लक्षात येत आहे माझ्या. तुझ्या बाबांचं ऐकत राहिलो असतो ना तर धंदा करता आला नसतं मला. कदाचित धंदा करायचा म्हणून सोयीस्करपणे विस्मरण झालं असणार तुम्हाला. हे बा, जेवढं आवश्यक होतं तेवढंच आणि तेच ज्ञान तुझ्या बाबांकडनं घेतलंय मी. ठीक आहे, मग गुरुदक्षिणा म्हणून मी 1.5 लाख रुपये खर्च केले तर चुकलं का माझा? त्यांच्याकडून मिळालेल्या ज्ञानावरच मोठे झालात तुम्ही. हे बा, मी माझ्या कर्तृत्वाने मोठा झालेलो आहे. तुझ्या बाबांचं ऐकत बसलो असतो ना तर आज हे वैभव दिसतंय ना हे दिसलं नसतं. त्यांच्यासारखं भंगार कंगाल आयुष्य जगावं लागलं. मी पुतळा बसवू नको का? नाही, बसव ना. पुतळा बसव, एक काय चार बसव. अब त्या रस्त्याला नाव देऊ, इथल्या कॉर्पोरेटरला सांगतो मी. 1.5 नाही 2 लाख रुपये खर्च कर. पण आज जे तू 1.5-2 लाख रुपये खर्च करतेस ना, ते तुझ्या वडिलांकडनं घेतलेलं ज्ञान वापरण्याच्या माझ्या कौशल्यामुळे, एवढं फक्त लक्षात ठेव. काय चिरंजीव, गेले कुठं? नाशिकला गेलाय तो. नाशिकला? भाई, तुम्हाला सांगितलं नाही त्यांनी?
अगं वैद्यही मला कधी काही सांगतो का तो अहून अचानकच ठरलं त्याचं ऑफिसमध्ये कसं काय कोण मला बोल बरोबर आपल्या बसने जायला कमीपणा वाटलं असेल ना साहेबांना अहो काहीतरी काय आई अग कसली आहेस तू आज सकाळी त्याच्या एक्झॅक्टली उलट समजावत होतीस ना त्याला त्या नसत्या उचापत करण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्याचा विचार करा म्हणा हा सगळा पसारा कोणासाठी वाढवलाय करेल हो तोच बघणार आहे ना सगळं तुम्ही नाही का आप्पांच्या मनाविरुद्ध वागलात पूर्वी काय आणि हल्ली काय मुलांवर जबरदस्ती करून काही उपयोग नसतो ओ म्हणजे सगळी शिस्त फक्त मुलींसाठी का भाई हा सरळ सरळ अन्याय नील कसाही वागला काहीही केलं तरी त्याला सगळं माफ असतं आणि सगळी शिस्त फक्त माझ्या पुरती का त्याला कुणीही काहीच बोलत नाही पाणी आण जा उठ फार आगाऊपणे बोलायला लागले जरा समजावा तिला हेच मी नील विषय बोलायचं नाही एकुलता एक मुलगा आहे पण माझ्यापेक्षा माझ्याशी जास्त जमत त्याच आता काकाच आहे ना तो नीलचा सख्खा बाप असून माझ्याशी एक शब्द बोलत नाही सगळं गुप्तगुप्त माझ्याशी गुप्तगुप्त अहो अगं तो नाशिकला जातो तिथे घरच आहे म्हटल्यावर तिथेच राहणार काकाशी बोलणार यात गुप्तगु कसले आले वैद्य मला एक गोष्ट करून चुकलेली आहे आपण नील विषयी काहीही बोलायचं नाही हे कळलं मला पण भाई तरी आपण बोलतोच पुरे पुरे मी काय म्हणते मी महादेव भाऊजींनाही सांगितलं पण ते काही करणार नाही तुम्ही जरा पुढाकार घेऊन आपल्या वाड्यामधल्या विजेचं कनेक्शनचं करून घ्या ना नील आता सारखा जात असतो तिकडे आपला वाडा हे नुसतं म्हणायचं या महादेवाला हजार वेळा मी म्हटलं सगळा खर्च मी करतो तू फक्त फॉलोअप कर तेवढंही करायची तयारी नाही रे हक्क जाईल ना त्याचा आपण काय केलं त्या वाड्यासाठी तर म्हणजे आपल्या वाड्याचा वारसा हक्क त्याच्याकडे असल्यासारखा वागतो मी काय करणार तर सख्खा धाकटा भाऊ माझ्याशी कसा बोलतो कसा वागतो बघितलंयस ना तू त्याच्याशी कधी बोलायला गेलो वाद सुरू होतो पण वाद घालण्यामध्ये मला तर सुरलेलं नाही भात नको मला खरं सांगू या महादेवशी संबंध ठेवायचं की नाही या गोष्टीचा विचार करतोय मी अरे तुला सांगायचं राहिलं एक भालेराव म्हणून ग्रस्त आले होते आपल्या ऑफिसमध्ये आले आणि मला म्हणाले की हे 5,000 रुपये घ्या कशाबद्दल तर म्हणे आप्पांनी त्यांच्या काळामध्ये 500 रुपयाची मदत केली होती म्हणून ते परतफेड करण्यासाठी आले होते अर्थात मी घेतले नाही बरंच काय काय विचारत होते ते उषा कुठे असते रोहिणी पुण्यामध्ये कुठे राहते आपल्या नाशिकच्या वाड्याबद्दल पण बोलले एका प्रश्नाने मी गोंधळलो कुठल्या त्यांना आपल्या वाड्याच्या देवघरातल्या गणपतींविषयी माहिती होती पर्सनल बॉन्डवर सोडवतोय माझ्या पोराला मोर्चे बिर्चे काढायची खास आहे पुन्हा जर असं काही केलं तर सोडायचं नाही आतमध्ये फटके दिले तरी चालेल मला फक्त कळवायचं पकडलंय लॉकअपमध्ये टाकलाय पहिले 3 जे फ्री सर्व्हिसिंग आहेत हे कस्टमर्स वेळेवर करून घेतात पण नंतरचं जे हे सर्व्हिसिंगचं शेड्यूल आहे हे त्यांच्या डोक्यातनं निघून जात दे डोंट बॉदर ऑर दे सिम्पली फॉरगेट अबाउट इट तर ही जी मायक्रोचिप आहे ही त्या गाडीनं काही किलोमीटर्स पूर्ण करण्यापूर्वी ऑर से 6 महिने पूर्ण होण्यापूर्वी कंपनीच्या सर्व्हरला अलर्ट करेल